जय श्री मित्रांनो, स्वागत आहे आपलं एजी क्रिएशन ऑटो चॅनल. तर तुम्ही मित्रांनो आजचा व्हिडिओ जो पाहिलाच असेल तर अशा प्रकारचा आपण जो तो व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला आयव्ही प्लेयर ॲपची गरज पडणार आहे. तर ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्यासोबत मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकलेले आहे ॲप. आणि मित्रांनो या व्हिडिओसाठी जे काही मटेरियल वापरले मित्रांनो ते सर्व मटेरियल जे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक स्वरूपामध्ये भेटून जाईल तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता व त्या लिंकवर तुम्हाला डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्हाला त्याची आयडी सुद्धा स्क्रीनवर दिसतच आहे. त्यासोबत लिंक सुद्धा जॉईनची डिस्क्रिप्शन मध्ये आहे. तिथे मी रोजच मटेरियल जिथे सर्व अपलोड करत असतो. जर का मित्र आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. आणि एडिटिंग विषयी काय डाऊट असेल तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. त्याची आयडी सुद्धा स्क्रीनवर आहे व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो आपण या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया थोडासा वेळ घालवता. तर आपल्याला बघा आयव्ही प्लेयर ॲप जो आहे तो ओपन करायचा. बघा ओपन करा. त्यानंतर बघा तुम्हाला बघा अशा प्रकारचे बॉक्स दिसतात. बघा सहा चौकोनाचा बॉक्स बघा त्यावर क्लिक करायचंय. त्यानंतर बघा तुम्हाला टेम्पलेट जे ते आयव्ही प्लेयरचं दिले तर आपल्याला काय करायचं ते घेण्यासाठी लोड फ्रॉम फाईल यावर जायचंय मित्रांनो. त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये जिथं असेल ती फाईल तुम्ही आता टेम्पलेटची ती घ्यायची. इथून बघा मी आता इथं सर्च करून डायरेक्टली घेतो मित्रांनो. हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे ते टेम्पलेटची जी फाईल आहे त्या फाईलला आपल्याला काय करायचं अशा प्रकारे क्लिक करायचं. त्यानंतर बघा एकदम बघा लास्टचा जो इथं बघा इकडे बघा त्याला क्लिक करा. बघा अशा प्रकारे ते मी जो तुम्हाला टेम्पलेट दिलाय बघा अशा प्रकारे तो टेम्पलेट असेल. तर त्यानंतर परत आपल्याला काय करायचं आता बघा इकडे जे ते तीन आडव्या लाईन दिसतात त्यावर येऊन आपल्याला बघा काय करायचं लायब्ररीवर जायचं. आपल्याला बघा एक सॉन्ग लावायचे. तर बघा आता मी वर सर्च करून जे ते सॉन्ग घेतो मित्र. बघा सर्च करून जे ते सॉन्ग घेतो मी. बघा जी क्रिएशन पंचना अशा प्रकारे मी साऊंड दिला तर त्या साऊंडवर जे अशा प्रकारे आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर बघा वर आडव्या 3 लाईन आहेत बघा त्यावरच क्लिक करून परत व्हिज्युअलायझरवर यायचं मित्र. त्यानंतर बघा अशा प्रकारे जे ते आपलं साऊंड तर आपलं साऊंड जे ते मित्रांनो एकदम आपल्या खाली जे ते व्हिडिओला बघा अशा प्रकारे लागेल. तर हे साऊंड जे ते आपलं चेंज होऊ शकतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं चेंज न होण्यासाठी इथं बघा तीन जे ते असे डॉट दिसतात बघा इथं खाली बघा त्यावर क्लिक करून आपल्याला बघा इथं जे ते रिपीट त्यावर क्लिक करायचं म्हणजे आपला साऊंड जे तो चेंज होणार नाही बार बार. तर परत आता काय करायचं आपल्याला इमेजेस ते सर्व लावायचे. त्यासाठी बघा काय करायचं इथं बघा पेन्सिलचा आयकन आहे बघा त्या पेन्सिलच्या आयकनवर क्लिक करायचं. तुम्हाला बघा एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला समजण्यासाठी मी जे ते सर्व करून दिले. इथं बघा फक्त तुम्हाला थोडंसंच काम करायचे, जास्त काम करायचं नाही. मी सर्व सेट केलेले फक्त तुम्हाला इमेजेस तेच लावायचे, दुसरं काही काम नाही इथे तुम्हाला. तर त्यानंतर बघा तुम्हाला बघा इथं शिवाजी महाराज फोटो असं बघा दिलं बघा 3 नंबरला बघा इमेज आहे शिवाजी महाराज फोटो त्यावर क्लिक करायचे मित्र. त्यानंतर आपल्याला काय करायचं इमेजवर क्लिक करून कस्टम इमेज ह्या इथं क्लिक करून आपल्याला काय करायचं पिक इमेज यावर जायचे. त्यानंतर आपल्या बघा आता तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जिथं कुठं फोटो असले मित्रांनो तिथून ते फोटो घ्या. तर मी आता इथून जे ते फोटो घेतो बघा अशा प्रकारे तो बघा अशा प्रकारे तुम्हाला एक शिवाजी महाराजांचा फोटो दिला. तर अशा प्रकारे परत आता हे आपल्याला फोटो जे तो ऑन करायचा त्यासाठी काय करायचं वर बघा जनरलवर जायचंय आणि विजिबल जे ते बघा असं ऑन करायचे मित्र. तर आपला फोटो जे अशा प्रकारे जे इथे लागून जाईल मित्रांनो. बघा तुम्ही पाहू शकता आता बघा अशा प्रकारे बघा अशा प्रकारे जो तो फोटो आलेला आहे मित्रांनो. तर आता अजून काय आपल्याला करायचं आता इथं बघा राजा छत्रपती जे ते बघा पेंज टेक्स्ट आहे बघा तो घ्यायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला परत वर पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून परत आपल्याला बघा इमेज एकदम खाली बघा इथं बघा PNG टेक्स्ट शिवाजी महाराज अशा प्रकारे मी तुम्हाला लिहून दिलेलं बघा ह्या टेम्पलेटवर. तर त्या तिथं त्याला क्लिक करायचं. त्यानंतर परत आपल्याला काय करायचं इमेजवर जायचं आणि कस्टम इमेजवर क्लिक करून परत पिक इमेज यावर जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा तुम्हाला PNG टेक्स्ट दिलता बघा मित्रांनो. तर तो PNG टेक्स्ट कुठे आहे ते बघा तुमच्या मोबाईलमध्ये तिथून घ्या. बघा अशा प्रकारे तो PNG टेक्स्ट आहे बघा हा बघा इथं. तर हा PNG टेक्स्ट आहे मित्रांनो अशा प्रकारे घ्यायचं. तर ह्याला आता ऑन करायचं मित्र. त्यासाठी काय करायचं वर जनरलवर क्लिक करून विजिबल करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा प्रकारे जो तो आपला फोटो जो इथं आपला लागून जाईल आणि सेट होऊन जाईल. तर बराबर मी जे ते सर्व तुम्हाला जे ते सेट करून दिले. आता बघा बॅक आहे त्या बॅक म्हणजे इथं थोडंसं क्लिक करा. त्यानंतर बघा इथं माझ्या चॅनलचा लोगो आहे बघा एजी क्रिएशन. तर ह्या इथं जे ते तुम्ही तुमच्या चॅनलचा जे लोगो लावू शकता त्यासाठी काय करायचं वर पेन्सिलच्या आयकॉनवर जाऊन बघा तुम्हाला बघा इमेज चॅनल लोगो अशा प्रकारे तुम्हाला दिले बघा त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर इमेजवर जा
आणि कस्टम इमेजवर जा आणि पिक इमेजवर जा आणि इथून तुम्ही तुमच्या चॅनलचा तुम्ही लोगो जो तो लावू शकता मित्रांनो. तर बघा आता तुम्हाला लावून सुद्धा दाखवतो बघा मित्रांनो. आता माझ्या चॅनलच मी अजून एकदा तुम्हाला दाखवतो बघा. अशा प्रकारे लोगो क्रिएशन इमेजेस. हा बघा अशा प्रकारे जो तो इमेज घेतला त्यानंतर बघा एकदम माझा लागून गेला, म्हणजे आधीच होता तरी तो तिथं त्याच्या जागेवर लागला. जर का तुम्हाला हा लोगो तुम्हाला चॅनलचा लावायचा नाही म्हणजे लावायचाच नाही, तर त्यासाठी काय करायचं, वर बघा जनरलवर जा, त्यात विजिबल आहे जे ते आपल्याला असं त्याला क्लिक करा, म्हणजे अनटिक म्हणजे करा ते. तर त्यानंतर बघा तुमच्या चॅनलचा लोगो जो आहे तो हटून जाईल इथून. माझा हटून जाईल मित्रांनो. तो म्हणजे तो मला लावायचा नसेल तर असं करू शकता. तर मी जे ते ऑन ठेवतो, तर पेन्सिलच्या आयकॉनचा चॅनल लोगोवर जाऊन जनरलवर जाऊन विजिबल करतो, म्हणजे माझ्या चॅनलचा लोगो जो तो इथं लागून जाईल. तर मित्रांनो आपण साऊंड वगैरे सर्व जे ते आपलं सेट झालेलं आहे. तर आपल्याला व्हिडिओ जो तो सेव्ह करण्यासाठी काय करायचं बघा, पेन्सिलच्या बाजूच्या आयकॉनवर बघा सेव्हचा ऑप्शन आहे, त्यावर आपल्याला काय करायचं असं क्लिक करा. त्यानंतर बघा इथं फाईल नेम तुम्ही तुमच्या मतानुसार काही द्या. तर आपल्याला बघा आता इथं जे ते थोडं बघा आता नीट काय करायचं, व्हिडिओ जे ते आपल्याला काय करायचं 1080 ठेवायचं. त्यानंतर व्हिडिओ हाईट जे ते आपल्याला 1350 मित्रांनो ठेवून घ्यायची आहे बघा मित्रांनो बराबर. फ्रेम रेट जे ते आपल्याला 30 ठेवायचे आहे आणि MBPS तुम्ही तुमच्या मतानुसार काय कोणती ठेवू शकता, तर मी 12 ठेवतो. तर आता बघा आता इथं काय करायचं आहे, हिड हॅप लोगो त्याला क्लिक करायचं मित्रांनो, म्हणजे काय लोगो असतो ना मित्रांनो याचा येणार नाही, तर त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर बघा इथं एक्सपोर्ट यावर क्लिक करा मित्रांनो, एक्सपोर्टवर. त्यानंतर बघा आपल्या मोबाईलमध्ये जे ते व्हिडिओ एक्सपोर्ट होण्यास जे ते सुरुवात होईल बघा मित्रांनो. अशा प्रकारे सुरुवात होईल. 100 झालं की आपल्या व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो. तर आता वाट पाहूया आपण 100 व्हायची. तर वेळ बघा मित्रांनो आता 100 होईलच बघा. आता बघा अशा प्रकारे 100 झालं. त्यानंतर बघा एक्सपोर्टिंग फिनिशिंग आणि ओकेवर क्लिक करा. आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन झाला. तर आता मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. हे बघा आता याची क्रिएशन बघा, आता त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला व्हिडिओ जो तो प्ले करून दाखवतो. तर बघा अशा प्रकारे जो तो आपला व्हिडिओ जो तो तयार झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपला व्हिडिओ जो तो अशा प्रकारे झालेला आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो काय एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. आणि मित्रांनो आपल्या चॅनलला जर अजूनच सबस्क्राईब केलं असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर भेटूयात मित्रांनो आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.